नमस्कार, सावेज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण पाहणार आहोत मॉन्सून स्पेशल अगदी कमी साहित्यामध्ये बनणारी आणि झटपट बनणारी पोटॅटो चीज लॉलीपॉप रेसिपी. ज्यासाठी आपल्याला सर्वात प्रथम लागणार आहेत 3 उकडलेले बटाटे. आता सर्वात प्रथम आपण हे जे बटाटे आहेत ते स्मॅशरने स्मॅश करून घेणार आहोत आणि त्यानंतर आपण यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा घेणार आहोत. 3 ते 4 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या आपण इथे घेणार आहोत. यानंतर थोडीशी कोथिंबीर आपण यावर टाकून घेणार आहे आणि एक अर्धा लिंबू आपण यावर पिळून घेणार आहोत. 1 चमचा जिरा पावडर, 1 चमचा चाट मसाला आणि यावर आपण थोडंसं चवीप्रमाणे मीठ किंवा 1 चमचा मीठ आणि नंतर घेणार आहोत अर्धा चमचा हिंग, 2 ते 3 चमचे ब्रेड क्रम्स आपण यामध्ये घेणार आहोत. आता हे सर्व साहित्य आपण चमच्याच्या सहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. यानंतर मी इथे अर्धी वाटी चीज क्यूब जे असतात ते किसून घेतलेले आहेत. मी इथे चीज फक्त फ्लेवरसाठी वापरते आहे. तुम्हाला जर चीज तोंडामध्ये मेल्ट व्हायला हवा असेल तर तुम्ही इथे मॉझरेला चीजही वापरू शकता. आता आपण बटाट्याचा अशा पद्धतीने गोळा करून यामध्ये हे चीज जे आहे ते भरून आपण वरून बंद करून घेणार आहोत आणि पुन्हा याचा एक गोळा करून घेणार आहोत. अशा पद्धतीने मी इथे सर्व गोळे आता बनवून घेतलेले आहेत. आता यानंतर एका वाटीमध्ये 3 चमचे कॉर्नफ्लोअर आणि अर्धी वाटी पाणी घेऊन मी त्याचं एक मिश्रण करून घेणार आहे. आता हे मिश्रण आपल्याला लम्प्स फ्री होईपर्यंत म्हणजे कुठल्याही प्रकारची गाठी न राहीपर्यंत मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण आपले जे चीज पोटॅटो बॉल्स बनवून घेतलेले आहेत ते आपण या मिश्रणामध्ये डीप करून त्यावर आपण जे ब्रेड क्रम्प्स आहे त्याने कोटिंग करून घेणार आहोत आणि मग आपण जे तेल गरम करायला ठेवलेलं आहे त्यामध्ये हे बॉल्स आपण व्यवस्थित तळून घेणार आहोत. आपलं जे तेल आहे ते आपलं कॉर्नफ्लॉवरचं मिश्रण तयार होत असतानाच मी गरम करायला ठेवलेलं होतं, त्यामुळे इथे तेल छान गरम झालेलं आहे. आता इथे तेल गरम झाल्यानंतर आपले जे चीज बॉल आहेत हे मी गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत मंद आचेवर चांगले तळून घेतलेले आहेत. वरून क्रिस्पी आणि आतून सॉफ्ट असे आपले हे पोटॅटो चीज लॉलीपॉप झटपट बनवून तयार झालेले आहेत. माझ्या अशाच साध्या सोप्या आणि छान रेसिपीज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.